आर्यन खानला क्लीन चिट मिळाली आणि त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. केवळ आर्यन खानला अडकवण्यासाठी समीर वानखेडेंनी हे सगळं केलं होतं का असाही सवाल आता त्यानिमित्तानं उपस्थित होला. तपास केला की मस्करी केली असाही यानिमित्तानं विषय समोर येतो. वानखेडेंच्या तपासावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत आणि जे आर्यन खानचे चॅट्स पुरावा म्हणून सादर केले होते ते आर्यन खान अमेरिकेत असतानाचे चॅट्स होते. अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अमेय चुंबळे आपल्या सोबत आहेत. अमेय, आपण बघतोय की एखाद्या यंत्रणेतला अधिकारी किती वेगळ्या पद्धतीने तपास करून एखाद्याला अडकवू शकतो असं समीर वानखेडेंनी आर्यन खानला केलंय का असा सवाल निर्माण झालोय आणि एकंदरीतच काय सगळ्या गुंतागुंत आहे असाही प्रश्न आहे. बरोबर संधू तुझ्या म्हणाला असते, कारण एखादी सिस्टीम जेव्हा ठरवते की तुम्हाला अडकवायचं तेव्हा ते किती आणि किती म्हणजे भयानक प्रकारे ती यशस्वी होऊ शकते ह्याचं एक मोठं उदाहरण हे म्हटलं पाहिजे. याच्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट, महत्वाची गोष्ट अशी आहे की समीर वानखेडेंनी काय प्रयत्न केला, तर हा जो सगळा NDPS कायदा आहे ह्याच्यामध्ये जो ड्रग्ज घेतो म्हणजे जो त्याचं सेवन करतो त्याच्याकडे कायदा एक व्हिक्टिम म्हणून पाहतो, एक पीडित म्हणून पाहतो किंवा तो व्यसनी आहे त्याच्यात सुटू शकत नाहीये. पण जो ह्याची तस्करी करतो, जो हे विकतो त्याच्याकडे कायदा हा गुन्हेगार म्हणून पाहतो, कारण तो ही ड्रग्जची सवय अनेकांना लावतोय. तर हे आर्यन खान आणि त्याचे मित्र आणि बाकीचे सगळे तरुण ज्यांना त्या रात्री, तू म्हणालास जसं एखाद्या यंत्रणेनं ठरवलं एखाद्याला अडकवायचं तर काही पुरावे नसले तर काही होऊ शकतं. तुम्ही आमच्या सोबत असेच थांबा. आपल्या सोबत कायदेतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते ऍडव्होकेट असीम सरोदे आहेत. असीम सर, आपण बघितलं एक एक नवीन माहिती आता आर्यन खानच्या प्रकरणामध्ये समोर येते आहे. कुठेतरी जाणीवपूर्वक आणि प्लॅन करून आर्यन खानला अडकवलं गेलंय का असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. आर्यन खानला मुद्दामच अडकवलं गेलं होतं हे आम्ही पहिलेपासून काही जण म्हणत होतो, पण तेव्हा अनेकदा आपल्या इथे शिक्के मारण्याची खूप घाई असलेले लोक आहे किंवा भारतीय समाजच आज खूप घाईमध्ये असं दिसते आणि त्याच्यामुळे ते कोणताही विचार न करता तो शाहरुख खानचा मुलगा आहे म्हणून तुम्ही बाजू घेता का, यांना चाटायचं आहे का, अशा प्रकारे खूप विकृत पद्धतीने प्रतिक्रिया देण्यात आल्या. परंतु विक्टिम राईट्सचा विचार जो आहे तो संपूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये अजूनही नाही हे दुर्दैवाचं आहे असं मला सांगायचं आहे. खरं तर क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये 2008 विक्टिमची डेफिनेशन ऍड करण्यात आली आणि आता माझ्यापूर्वी जे सांगत होते अगदी बरोबर आहे की ज्याला ड्रग्जची सवय लागलेली आहे, लत लागलेली आहे, अशा व्यक्तींना विक्टीम समजलं पाहिजे आणि त्यांना वेगळ्या प्रकारची वागणूक दिली पाहिजे, त्यांचं गुन्हेगारीकरण होऊ नये याचा प्रयत्न केला पाहिजे. असं असताना आर्यन खानचं ठरवून गुन्हेगारीकरण करण्यात आलं, कारण की शाहरुख खान कोणाची तरी बाजू घेत नाही, शाहरुख खान कोणाची तरी राजकीय भूमिका बरोबर आहे असं सांगत नाही, शाहरुख खान त्यांना जाऊन भेटत नाही, म्हणून मग त्याच्या मुलाला तशा प्रकारे पकडून त्याचा बदला घ्यायचा. तर बदल्याच्या भावनेने कायद्याचा वापर होताना जो आपण बघतो आहे तो वेदनादायक आहे आणि कोणाच बद्दल असं होऊ नये, कारण की आज जे जे त्या मुलाची बदनामी झालेली आहे त्या बदनामीसाठी कोण जबाबदार आहे. जेव्हा एकत्रितपणे संघटितपणे गुन्हेगारी करण्याची प्रवृत्ती म्हणून जेव्हा कायदेशीर यंत्रणेचा वापर होतो तेव्हा अनेकदा हतबलता माणसांना येते आणि मग कायद्याबद्दलचा द्वेष निर्माण होतो. असा असंतोष कायद्याबद्दल आणि यंत्रणांबद्दल अनेक ठिकाणी भारतामध्ये निर्माण करण्याचे प्रयत्न काही लोक संघटितपणे करत आहेत, त्याच्याबद्दलचं दुःख व्यक्त केलं पाहिजे. आर्यन खानच्या प्रकरणामध्ये आर्यन खान एक व्यक्ती आहे पण तसे अनेक जण जे व्हिक्टिमाइज होत आहेत भारतामध्ये त्याच्यामधून गुन्हेगारीकरण जे वाढलेलं आहे त्याच्यात कायद्याच्या प्रक्रियेचा होणारा ऱ्हास जो आहे तो चिंताजनक आहे असं मला वाटतं. अगदी असीम सर, आता या सगळ्यामध्ये चुकीचा तपास केला, चुकीची केस फाईल केली, आर्यन खानला अडकवलं, समीर वानखेडे यांच्यावर काय कारवाई होऊ शकते? समीर वानखेडेंची बदली फक्त करून प्रशासन थांबणार आहे का, NCB थांबणार आहे का, हा एक त्यामधला मुद्दा आहे. बघा, प्रत्येक यंत्रणा जी असते त्याच्यामध्ये काही वाईट प्रवृत्तीचे अधिकारी असतात, त्यामुळे संपूर्ण यंत्रणेला आपण दोष देऊ शकत नाही आणि म्हणूनच गुडफेथ नावाची संकल्पना म्हणजे सद्भावनेनी कृती सरकार करेल आणि यंत्रणा सद्भावनेनीच वागतील अशा प्रकारची अपेक्षा कायद्याची आहे आणि म्हणूनच सगळी लोकशाही चालू शकते. आपण जर सगळ्यांवर शंका घेतली तर कोणीच कायद्याची अंमलबजावणी करू शकणार नाही, त्यामुळे प्रामाणिकपणे अंमलबजावणी करताना एखाद्या वेळेस चूक होणं याच्या संदर्भात गुडफेथचा जो दाखला देण्यात येतो तो समीर वानखेडेंना लागू पडत नाही, कारण समीर वानखेडेंनी अनेक पातळ्यांवर मुद्दामून हे केलेलं आहे की काय अशा प्रकारची शंका आपल्याला स्पष्टपणे दिसून येते आणि म्हणून समीर वानखेडेंची केवळ बदली होऊन चालणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यासारख्या प्रवृत्ती ज्या राजकीय यंत्रणेला आपल्या स्वतःचा गैरवापर करू देतात त्या सगळ्या प्रवृत्तींना शिक्षा होण्यासाठी म्हणून
समीर वानखेडेंवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि या प्रकरणात गुंतलेल्या सगळ्यांवर म्हणजे तो जो एक माणूस होता पोलीस सारखा बनून तो याला पकडून येत होता आर्यन खानला त्याचे फोटो त्यांनी व्हायरल केले अशा सगळ्याच प्रवृत्ती ज्या पोलीस यंत्रणा आणि चौकशी यंत्रणांसोबत काम करत आहेत आज त्या सगळ्यांना धडा मिळण्यासाठी ही अत्यंत आदर्श केस आहे. याच्यामध्ये शाहरुख खानचा मुलगा आहे विसरून जाऊन आपण त्या कायद्याच्या यंत्रणेचा म्हणजे ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ज्याला आपण म्हणतो त्याचा गैरवापर करणाऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे यासाठी आता भारतातल्या सगळ्या नागरिकांनी बोललं पाहिजे. अगदी असीम सर धन्यवाद. तुम्ही कायद्याच्या पातळीवर या सगळ्या केसबद्दल माहिती दिली त्याबद्दल आणि विश्लेषण केलं त्याबद्दल.